नरेंद्र मोदी हांच्यांनी आयतारा तिसरे फावट पंतप्रधान म्हूण सोपूत घेतलो। ह्या सुवाळ्याक खुबशा शेजारच्या देशांतले प्रतिश्ठीत व्यक्ती तशेंच देशभरांतले प्रतिश्ठीत व्यक्ती हजर आशिल्ले। नरेंद्र मोदी हांच्या फुडारपणा खाला एनडीएन लोकसभा वेंचणुकेंत 293 सिटां जिखलीं। तातूंत भाजपान 240 जाल्यार हेर पक्षांनी 53 सुवातांचेर जैत मेळोवन सरकार स्थापीत केलें। प्रधानमंत्र्या बरोबर मंत्रिमंडळानूय आयतारा सोपूत घेतलो। नरेंद्र मोदी हांच्यांनी प्रधानमंत्री म्हूण सोपूत घेतलो। कॅबिनेट मंत्री म्हूण 30 मंत्र्यांनी सोपूत घेतलो। ते म्हळ्यार भाजपाचे राजनाथ सिंह, अमित शाह भाजप, भाजपाचे नितीन गडकरी, भाजपाचे JP नड्डा, भाजपाचे शिवराज सिंह चौहान, भाजपाची निर्मला सीतारामन, भाजपाचे S जयशंकर, भाजपाचे मनोहरलाल खट्टर, जनता दलाचे HD कुमारस्वामी, पियुष गोयल भाजप, धर्मेंद्र प्रधान भाजप, हिंदुस्तानी अवाम मोर्चाचे जीतन राम मांझी, जनता दल युनायटेडचे राजीव रंजन सिंह, भाजपाचे सर्बानंद सोनोवाल, वीरेंद्र कुमार भाजप, राम मोहन नायडू TDP, प्रल्हाद जोशी भाजप, जुएल ओराम भाजप, गिरिराज सिंह भाजप, अश्विनी वैष्णव भाजप, ज्योतिरादित्य शिंदे भाजप, भूपेंद्र यादव भाजप, गजेंद्र सिंह शेखावत भाजप, अन्नपूर्णा देवी भाजप, किरण रिजिजू भाजप, हरदीप सिंह पुरी भाजप, मनसुख मांडविया भाजप, J किशन रेड्डी भाजप, लोक जनशक्ती पार्टीचे चिराग पासवान, भाजपाचे CR पाटील हांच्यांनी सोपूत घेतलो। स्वातंत्र्य प्रभार आशिल्ले राजमंत्री म्हूण 5 जाणांनी सोपूत घेतलो। राव इंद्रजीत सिंह भाजप, डॉ जितेंद्र सिंह भाजप, अर्जुन राम मेघवाल भाजप, जाधव प्रतापराव गणपतराव शिवसेना, जयंत चौधरी RLD, जाल्यार राज्यमंत्री म्हूण 36 जाणांनी सोपूत घेतलो। जितीन प्रसाद भाजप, श्रीपाद नायक भाजप, पंकज चौधरी भाजप, कृष्णपाल भाजप, रामदास आठवले RPI, रामनाथ ठाकूर जनता दल युनायटेड, नित्यानंद राय भाजप, अनुप्रिया पटेल अपना दल, V सोमण्णा भाजप, चंद्रशेखर पेम्मिसानी TDP, SP सिंह बघेल भाजप, शोभा करंदलाजे भाजप, कीर्तिवर्धन सिंह भाजप, BL वर्मा भाजप, शंतनू ठाकूर भाजप, सुरेश गोपी भाजप, L मुरुगन भाजप, अजय टामटा भाजप, बंडी संजय कुमार भाजप, कमलेश पासवान भाजप, भागीरथ चौधरी भाजप, सतीश दुबे भाजप, संजय सेठ भाजप, रवनीत सिंह भाजप, दुर्गादास उईके भाजप, रक्षा खडसे भाजप, सुकांता मुजुमदार भाजप, सावित्री ठाकूर भाजप, तोकान साहू भाजप, राजभूषण चौधरी भाजप, भूपती राजू श्रीनिवास वर्मा भाजप, हर्ष मल्होत्रा भाजप, मुरलीधर मोहोळ भाजप, जॉर्ज कुरियन भाजप, पबित्रा मार्गेरिटा भाजप हांच्यांनी सोपूत घेतला। मजगती उत्तर गोंयच्यान 6वे फावट निवडून आयिल्ले श्रीपाद नायकाक केंद्रांत राज्यमंत्री पद मेळ्ळां। सोमारा पंतप्रधान नरेंद्र मोदीन आपल्या पदाचो ताबो घेतलो।